नमस्कार, आज मी तुम्हाला खमंग आणि कुरकुरीत भडंग बनवून दाखवणार आहेत। लहानांनाच काय तर मोठ्यांना सुद्धा आवडणार आहेत। बनवायला खूप सोपे आहेत आणि अगदी पटकन तयार होतात। चला तर रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी मुरमुरे घेतले आहे। भडंग बनवण्यासाठी असे मुरमुरे थोडेसे वेगळे भेटतात, ते आपल्याला घ्यायचे आहे। मुरमुऱ्यांना मी व्यवस्थित चाळणीने चाळून घेतले आहे, म्हणजे यामध्ये जो असलेला कचरा किंवा बारीक चुरा निघून जाईल। आता हे मुरमुरे आपल्याला भाजून घ्यायचे आहे। तर सुरुवातीला कढईमध्ये थोडे थोडे मुरमुरे घालायचे। तर मुरमुरे भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन भाजले जातात। तर इथे मी 2 ते 3 मिनटं मुरमुरे मीडियम गॅसवर भाजून घेतले। तर बघू शकता मुरमुरे छान कुरकुरीत भाजले। काढून घ्यायचे आणि याच पद्धतीने आपल्याला बाकीचे राहिलेले देखील मुरमुरे भाजून घेऊया। तर बनवायच्या अगोदर जर तुम्ही मुरमुरेचं पाकिट खोललं असेल तर मुरमुरे भाजायची देखील गरज नाही, पण भाजून घेतल्यामुळे खमंग लागतात। आता इथे मी सगळे मुरमुरे भाजून एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले। कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले। तेल गरम झालं की 1 वाटी शेंगदाणे घालायचे। आता शेंगदाणे आपल्याला तळून घेऊया। इथे आपले शेंगदाणे देखील छान कुरकुरीत होईपर्यंत मी तळून घेतले। काढून घ्यायचे यामध्येच आता 1/2 वाटी दाळव घालायचं आहे। बरेच जण याला फुटण्याची दाळ देखील म्हणतात। दाळव तळायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 1 ते 2 मिनटामध्ये तळले जाते। तर दाळव आणि शेंगदाणे उन्हामध्ये 1 तास वाळून घ्यायचे, म्हणजे तळायला खूप जास्त वेळ लागत नाही। इथे बघा दाळव देखील मी हलकासा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घेतले। काढून घेऊया आणि त्याच तेलामध्ये कढीपत्ता घालायचा आहे। तर कढीपत्ता थोडासा जास्त घालायचा, हवं असेल तर तुम्ही कढीपत्ता फोडणीमध्ये देखील घालू शकता, पण असं वरतून घातल्यामुळे दिसायला पण सुंदर दिसतो आणि खायलाही कुरकुरीत लागतो। कढीपत्ता हे तळून झाला आहे, यालाही काढून घ्यायचे। आता हे सगळं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि 1 मोठी पोळी तेल आपल्याला फोडणीसाठी ठेवायचं आहे। तेल गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालायचे। तर जिरे मोहरी छान तळतळली की 20 ते 25 ठेसलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायचं आहे। तर लसूण थोडासा जास्त घालायचा आणि असं ठेचून घालायचं, म्हणजे चवीला छान लागतो। आता लसूण आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे। तर हवं असेल तर तुम्ही लसणाचे बारीक काप करून देखील घालू शकता। आता इथे मी 3 ते 4 मिनटं मीडियम गॅसवर लसूण कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलं आहे। यामध्येच आता मसाले घालूया। 1/2 चमचा हळद, 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, 1/2 चमचा चाट मसाला, 1 चमचा आमचूर पावडर, 2 मोठे चमचे काश्मीर लाल मिरची पावडर घालायचं आहे, यामुळे कलर छान येतो। दही मसाले मिक्स करून घ्यायचे। तर मसाले घालता वेळेस गॅस बारीक ठेवायचा आहे, म्हणजे मसाले जळणार नाही। दही मिक्स करून झाले, गॅस बंद करायचा आहे। आता सुरुवातीला मुरमुऱ्यामध्ये तळून घेतलेले शेंगदाणे, दाळवा आणि कढीपत्ता घालायचा आहे। यामध्येच आता तयार केलेली फोडणी घालायचे। तर सुरुवातीला फोडणी थोडीशी गरम आहे, त्यामुळे चमच्याने हलकंसं आपल्याला मिक्स करायचं आहे। चमच्याने हलकंसं मिक्स करून झालं की चवीनुसार मीठ घालायचं आहे। आता हातानेच आपल्याला एकत्र करायचे, म्हणजे सगळे मसाले मुरमुऱ्यांना छान लागतील। तर यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर थोडीशी साखर देखील घालू शकता, म्हणजे भडंगची चव आंबट गोड लागेल। तर मिक्स करण्यासाठी भांडं थोडंसं असं मोठं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित एकत्र करता येईल। आता इथे सगळे मसाले मी मुरमुऱ्यांना छान लावून घेतले। थोडेसे मुरमुरे खाऊन बघायचे, मसाले जर तुम्हाला कमी वाटत असेल तर तुम्ही थोडेसे मसाले देखील यामध्ये वाढू शकता। तर मस्त आपला खमंग आणि कुरकुरीत भडंग तयार झालं आहे। आता या मुरमुऱ्याला परत आपल्याला गरम करायची गरज नाही। असे जर भडंग तुम्ही एकदा बनवून ठेवले तर मुलांना जर अचानक भूक लागली असेल तर पटकन देऊ शकता। बनवायला पण खूप सोपे आणि खायला पण खूप छान लागतात। येणाऱ्या दिवाळीसाठी असे भडंग तुम्ही करून पाहा। रेसिपी कशी झाली मला खाली कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा। पुन्हा भेटूया अशाच एक छानसा रेसिपीसोबत। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।